विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने आदिवासी विकास विभागाकडून परदेशी शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र आदी शिक्षणापासून कोसों दूर असणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये या योजनेचा प्रचार व प्रसार न झाल्याने आणि योजनेतील जाचक अटींमुळे एकही आदिवासी विद्यार्थी या योजनेचा लाभार्थी ठरत नसल्यामुळे खुद्द आदिवासी विभागालाच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणाच्या संधी मिळाव्या व त्यांच्या गुणवत्तेला वाव मिळावा म्हणून परदेशातील विद्यापीठांमध्ये विविध अभ्यासक्रमासाठी ज्या आदिवासी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल अशा 10 विद्यार्थ्यांना परदेशातील शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी 2005 शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली. मात्र आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये योजनेचा आवश्यक प्रचार आणि प्रसार करण्यास विभाग मागे पडला आहे. तसेच योजनेमध्ये असलेल्या जाचक अटींमुळे एकही आदिवासी विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही. परदेशी शिष्यवृत्ती योजनेचा लाभ कसा घ्यावा, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या अभ्यासक्रमाची माहिती कुठून घ्यावी, परदेशी भाषांचे शिक्षण कुठून घ्यावे याची माहितीच विद्यार्थ्यांना नाही. शिष्यवृत्तीसाठी कुठल्या प्रक्रियेतून जावे याची माहितीच नसल्याने अर्जदार मिळत नाही. त्यामुळे आदिवासी विभागाने किमान 4 ते 6 महिन्याचा प्रशिक्षण अभ्यासक्रम सुरू असून परदेशी शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांना तयार करावे अशी मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष दिनेश शेराम यांनी केली आहे. नागपुर इज फेमस फॉर संतरे, टाइगर, जीरो माइल और सावजी खाना. और सावजी खाने को उसका असली स्वाद देते हैं सावजी मसाले, जिससे बनता है ऑथेंटिक सावजी खाना. मसालों में मसाले अहिरकर ग्रुप के सावजी मसाले.